1 2 3 ओके. नमस्कार, मी मनीष सावंत, गझल कोकणचा आणि मनीष सावंत फिल्मचा दिग्दर्शक आणि निर्माता. तर तुमच्या प्रेम आणि सपोर्टमुळे आपण एक एक व्हिडिओ करत आहोत आणि एका मोठ्या चित्रपटाकडे आमची वाटचाल ही सुरू आहे. तर त्याचे आम्ही ऑडिशन एक ठेवलं आहे आणि नवीन कलाकारांसाठी, नवीन चेहऱ्यांसाठी खूप चांगली अशी संधी आहे. 8 फेब्रुवारी सकाळी 8 ते 5 या वेळात हे ऑडिशन होणार आहे दोडामार्ग तालुक्यात. आणि जे दीपकभाई केसरकर, श्री आमदार दीपकभाई केसरकर यांचं महाविद्यालय आहे, BSc महाविद्यालय. दोडामार्ग मार्केटमध्ये तुम्ही आलात त्याच्यापासून एक 100-200 मीटरावरच आहे. तुम्हाला सरळ सावंतवाडी रोडवर यावं लागेल. तिकडे तुम्हाला बोर्ड दिसेल त्या महाविद्यालयाचा आणि तिथे आम्ही वरच्या मजल्यावर जे मोठा हॉल आहे तिकडे ऑडिशन हे घेणार आहोत. तर मोठ्या संख्येने तुम्ही या. एक मालवणी जे माणसं आहेत त्यांना एक स्टेज पाहिजे आहे आपल्या कलेसाठी, तर ती स्टेज आम्ही तुम्हाला देणार आहोत तिकडे. आणि एक विषय सांगायचा म्हणजे तुम्ही ऑडिशन बघता, अनेक ऑडिशन बघता, त्याच्यात कसं होतं 1000, 2000, 3000 असे इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांचे ऑडिशन घेतले जातात आणि त्यातून काहीतरी एक 4-5 सिलेक्ट केले जातात. पण आम्ही तसं नाही करणार आहोत, कारण की आमचे जे एपिसोड आहेत ते कंटिन्यू येणार आहेत आणि त्या एपिसोडांसाठी आणि आम्ही फिल्म फेस्टिवल, मुंबई फिल्म फेस्टिवल, पुणे फिल्म फेस्टिवल, गोवा फिल्म फेस्टिवल यासाठी पण आम्ही आमचे चित्रपट, लघुचित्रपट तयार करतो. त्याच्यासाठी पण आम्हाला कलाकार पाहिजे. तर मोठ्या संख्येने जे आहेत ते आम्ही कलाकार इकडे घेणार आहोत आमच्यामध्ये. तर नक्की या. जास्त काही अटी वगैरे नाही आहेत. तुम्हाला येताना एक फोटो लागणार फक्त पासपोर्ट साईज. फॉर्म फिल करताना तो लागणार आहे. सेकंड म्हणजे तुम्ही नाटक किंवा फिल्म याच्यावर काही अभिनय जो आहे तुम्ही सादर करू शकता. म्हणजे तुम्ही तयार केलेला, तुम्ही प्रिपेअर केलेली स्क्रिप्ट तुम्ही आमच्यासोबत सादर करू शकता. त्याच्यानंतर जेव्हा तिकडून ती फर्स्ट फेरी असेल, सेकंड फेरीला तुम्ही जेव्हा सिलेक्ट होणार, तेव्हा ऑन द स्पॉट आम्ही एक तुम्हाला स्क्रिप्ट देणार आहोत, 3 ते 5 मिनिटाची स्क्रिप्ट. तर त्या स्क्रिप्टवर तुम्हाला तिकडे अभिनय सादर करावा लागणार आहे. पर्यवेक्षक म्हणून आम्हाला आमच्या दोडामार्गातील एक दिग्दर्शक जे मोठी-मोठी त्यांनी नाटकं केली आहेत, ऐतिहासिक नाटकं केली आहेत, ते गणेश ठाकूर. आणि दोडामार्गातील एक मोठी कलाकार आहेत अरुण गवणारकर, ते पण असणार आहे आणि स्वतः मी असणार. त्यामुळे एकदम मोठं काहीतरी टेन्शन घेऊन आल्यासारखं करू नका. आम्हीच आहोत, सगळे आमची टीम असणार आहे. करण शेटकर, विकास तरपे, राजेश नाईक, आपला विराज, सगळे आम्ही असणार आहोत. त्यांना पण तुम्हाला भेटता येईल, आम्हाला पण तुम्हाला भेटायचं आहे. तर नक्की या, तुम्ही मोठ्या संख्येने या. आणि खूप जणांचे मेसेज असे आले की आम्ही जे आहे ते एक्झाम वगैरे आहेत आमची. तर शनिवारी आमचं हे ठरलं आहे 8 फेब्रुवारीला. तर मी एक्झामवाल्यांना सांगेन की 1 तास कुठेतरी 1-1.5 तास तुम्ही ॲडजस्ट करून नक्की या. आणि जी शूटिंग टायमिंग असणार, एकच दिवस ऑडिशन असणार आणि नंतर जे शूटिंग टायमिंग असणार ते आम्ही सगळे एक्झाम्स वगैरे जे आहेत संपल्यावरच आम्ही शूटिंग चालू करणार आहोत. आणि मुलांसाठी किंवा जे शाळेत वगैरे जातात, तर त्यांना रविवारची सगळ्यांना सुट्टी असते, कॉलेजना, शाळांना. तर त्या रविवारी आम्ही शूट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे वेळात वेळ काढून या, कारण की ही एक मोठी आम्ही संधी तुमच्यासाठी आणणार आहोत. आमच्या मालवणी माणसांसाठी आणणार आहोत. इकडे गोव्यातले पण खूप कॉल येत आहेत आम्हाला. सिंधुदुर्गातले ऑफकोर्स कॉल येतात, मुंबईतले आणि बेळगाव, कोल्हापुरातले. तर सगळ्यांना अशी मोठी संधी आहे. जास्तीत जास्त शेकडोच्या संख्येने आम्ही कलाकारांना आमच्या या व्हिडिओजमध्ये, येणाऱ्या व्हिडिओजमध्ये घेणार आहोत. आणि एक लक्ष्य आहे, एक समोर गोल आहे, तो 1 तास 30 मिनिटाचा एक मोठा चित्रपट बनवायचा आहे आणि त्याच्याकडे आम्ही हळूहळू पावलं उचलत आहोत. तर 8 तारखेला विसरू नका. सकाळी 8 ते 5 दोडामार्ग दीपकभाई केसरकर महाविद्यालयाचा हॉल. आम्ही सगळे तुमची वाट पाहतोय. लवकरच भेटूया. धन्यवाद.